अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। काल रात्री जळगाव जवळील गाडेगाव घाटात दोन चारचाकी वाहनांचा अपघात झाला असून यात दोन जणांचा जागीच मृत्यू झालाय। जळगाववरून परत येत असताना गाडेगाव घाटाजवळ समोरून येणारी मालवाहतूक गाडी MH 41 AU 1807 या गाडीने वाकोद येथील रहिवासी रामेश्वर चौधरी यांच्या गाडीला जोरदार धडक दिल्याने 7 वर्षीय नम्रता रामेश्वर चौधरी आणि दिगंबर रामराव भोसले वय वर्ष 40 या दोघांचा जागीच दुर्दैवी अंत झाला। तर रामेश्वर चौधरी आणि अर्चना रामेश्वर चौधरी हे दोघं गंभीर जखमी झाले असून त्यांचा 6 वर्षाचा मुलगा साई हा या अपघातातून बालवाल बचावला आहे। पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार।